भिजवलेल्या वाटाण्याची उसळ. भिजवलेले वाटाणे एक बाउल, एक कांदा बारीक चिरलेला, लसूण खोबऱ्याचं वाटण, तेल, मीठ, कांदा लसूण मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरे मोहरी, 1 ते 1.5 ग्लास पाणी. आदल्या दिवशी रात्री कोमट पाण्यामध्ये वाटाणे भिजत घालावेत. दुसऱ्या दिवशी सकाळी कढई गरम करून त्यात 3 पळ्या तेल टाकावे. त्यामध्ये जिरे मोहरी टाकावी. नंतर बारीक चिरलेला कांदा टाकावा. कांदा गुलाबीसर परतून घ्यावा. 1 मोठा चमचा लसूण खोबऱ्याचे वाटण टाकावे. ते चांगले परतून झाल्यानंतर त्यामध्ये 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला टाकावा. त्यानंतर त्यामध्ये आदल्या दिवशी रात्री भिजत ठेवलेले वाटाणे टाकावेत. आणि त्यामध्ये 1 मोठा ग्लास कोमट पाणी टाकावे. लो फ्लेमवर झाकण ठेवून उसळ शिजू द्यावी. दहा मिनिटांनंतर परत झाकण काढून उसळ परतून घ्यावी. आवश्यक वाटल्यास पुन्हा थोडेसे गरम पाणी टाकावे. पुन्हा झाकण ठेवून 40 ते 45 मिनिटे लो फ्लेमवर उसळ शिजवून द्यावी. वाटाणे मऊसर शिजू द्यावीत. त्यानंतर उसळ तयार होते. वरून कोथिंबीर टाकावी. खाण्यासाठी सर्व करावी.